हॅलो स्टुडंट्स, आज आपण नेक्स्ट एक्सरसाइज साठी लागणारे काही आर्टिकल्स बघणार आहे. त्यातलं फर्स्ट आर्टिकल आहे डिस्क्रिमिनंट. त्याला डेल्टा असं डिनोट केलं जातं. हा जो ट्रायंगल मी इथं काढलाय ना डेल्टा म्हणायचं, तो ग्रीक लेटर आहे, कॅपिटल ग्रीक लेटर. डेल्टा दोन असतात, एक स्मॉल ग्रीक लेटर डेल्टा असा लिहिला जातो आणि एक कॅपिटल ग्रीक लेटर डेल्टा असा ट्रायंगलच्या फॉर्म मध्ये लिहिला जातो. सो देयर आर टू ग्रीक लेटर्स युज्ड टू डिनोटिंग सम ऑर द अदर क्वांटिटी in mathematics or in physics. So they are called as delta. This is small Greek letter delta and this is capital Greek letter delta. So discriminant ला delta किंवा d ने डिनोट केलं जातं. आता ही discriminant नक्की टर्म काय असते, तर काल आपण फॉर्म्युला डिराइव्ह केला होता बघा फॉर्म्युला मेथड मध्ये, की रूट्स काढण्यासाठीचा फॉर्म्युला काय होता, x is equal to -b plus minus square root of b square minus 4ac upon 2a. बऱ्याच वेळेस आपण सॉल्व करत असताना मी तुम्हाला एक रूट्स असे का आले याचं मीनिंग सांगत होतो. बघा, एका क्वेश्चनचा आन्सर सेम रूट्स आले होते, म्हणजे दोन्ही आन्सर सेम आले होते. त्याचं कारण काय होतं, तर ही जी व्हॅल्यू आहे आतली, ह्याचा आन्सर 0 होतं, राईट. सो ही जी व्हॅल्यू आहे याच्या आन्सर्स वरती डिपेंड करतं की x ची व्हॅल्यूज कशा प्रकारचे रूट्स फाइंड झालेत आपल्याला, म्हणजे x च्या व्हॅल्यूज कशा प्रकारच्या मिळणार आहेत, वेदर ते रिअल रूट्स असणार आहेत, वेदर ते नॉट रिअल रूट्स असणार आहेत, वेदर ते रिअल असून अनइक्वल असणार आहेत का इक्वल असणार आहेत. म्हणजे रूट्सचं जे नेचर आहे, रूट्स कशा प्रकारचे मिळतात हे डिपेंड करतं या व्हॅल्यूवरती. कुठली व्हॅल्यू आहे ती b स्क्वेअर मायनस 4ac, आणि त्याच व्हॅल्यूला आपण डिस्क्रिमिनंट असं म्हणतो. सो डिस्क्रिमिनंट इज नथिंग बट b स्क्वेअर मायनस 4ac. इट इज डिनोटेड बाय डेल्टा और कैपिटल D. And it decides what kind of roots are present, whether they are real and unequal, whether they are real and equal, or whether they are not real, means they are imaginary. समजलं? सो आपण आता डिस्क्रिमिनंट काय हे शिकलेलो आहे. म्हणजे डिस्क्रिमिनंट डेल्टा काय असतो, b स्क्वेअर मायनस 4ac. आपल्याला सिंपल प्रॉब्लेम्स असणार आहेत, जस्ट कंपेअर करायचं इक्वेशन, abc च्या व्हॅल्यूज लिहायच्या आणि b स्क्वेअर मायनस 4ac डेल्टा फाइंड करायचं. सो डिस्क्रिमिनंट इज b स्क्वेअर मायनस 4ac. ही जी टर्म आहे या टर्मला आपण काय म्हणतो, डिस्क्रिमिनंट, and it is denoted by डेल्टा. त्याला कशाने डिनोट करतो आपण, डेल्टा. म्हणजे डिस्क्रिमिनंट फाइंड करायचं आहे तेव्हा तुम्ही काय फाइंड करायचा, b स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू फाइंड करायची. म्हणजेच डेल्टा इज इक्वल टू b स्क्वेअर मायनस 4ac. हे डिस्क्रिमिनंट आहे. सो तुम्हाला असा प्रश्न दिला असेल, फाइंड द डिस्क्रिमिनंट, तेव्हा तुम्ही b स्क्वेअर मायनस 4ac ची काय व्हॅल्यू फाइंड करायची. ओके. सो आता या b स्क्वेअर मायनस 4ac म्हणजे या डिस्क्रिमिनंट वरती नेचर ऑफ रूट्स डिपेंड करतं. म्हणजेच नेक्स्ट आर्टिकल आपण जे लिहितोय इथे आता काय आहे ते, नेचर ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. नेचर म्हणजे काय, वेदर रूट्स रिअल आहेत का नॉन रिअल आहेत, रिअल असून वेदर ते इक्वल आहेत का अनइक्वल आहेत, त्याला आपण त्याचं नेचर म्हणतो. सो नेचर ऑफ रूट्स, नेचर ऑफ रूट्स हे नेक्स्ट आर्टिकल आहे आपलं. आपला क्वेश्चन असा पडतो की विदाउट सॉल्विंग जस्ट स्टेट दॅट व्हॉट काइंड ऑफ रूट्स आर प्रेझेंट फॉर दिस क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजे आपण आन्सर्स नाही फाइंड करायचे x चे, आपण फक्त ही व्हॅल्यू फाइंड करायची आणि ही व्हॅल्यू कशा प्रकारची येते, म्हणजे ती पॉझिटिव्ह येते, निगेटिव्ह येते का झिरो येते, त्याच्यावर त्याचं नेचर डिपेंड करतं. सो नेचर ऑफ रूट्स कॅन बी डिसाइडेड by finding the value of b square minus 4ac म्हणजेच डेल्टा. म्हणजे नेचर ऑफ रूट सांगण्यासाठी कशा प्रकारचं नेचर आहे, इट कॅन बी डिसाइडेड बाय फाइंडिंग द व्हॅल्यू ऑफ b स्क्वेअर मायनस 4ac. ही व्हॅल्यू जेव्हा आपण फाइंड करणार आहे त्या व्हॅल्यूवर आपण डिसाइड करू शकतो की रूट्सचे प्रकार काय आहेत. लक्षात आलं? म्हणजे बघा, x इज इक्वल टू मायनस b प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ b स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. ओके, हा आपला फॉर्म्युला होता. मला सांगा या फॉर्म्युलामध्ये जर b स्क्वेअर मायनस 4ac पॉझिटिव्ह असेल, लक्षात घ्या, b स्क्वेअर मायनस 4ac पॉझिटिव्ह असेल, मीन्स फर्स्ट केस 1 काय असणार आहे, इफ b स्क्वेअर मायनस 4ac that is discriminant, हा डिस्क्रिमिनंटच आहे ना, b स्क्वेअर मायनस 4ac, दॅट इज डिस्क्रिमिनंट.
इज पॉझिटिव्ह म्हणजे काय सांगा, दॅट इज b² - 4ac और डेल्टा इज ग्रेटर दॅन 0. म्हणजे b² - 4ac म्हणजेच त्याला आपण डेल्टा म्हणतो, तो ग्रेटर दॅन काय असेल 0, म्हणजेच तो पॉझिटिव्ह असेल. एकच मिनिंग आहे बघा, b² - 4ac दॅट इज डिस्क्रिमिनंट, ह्यालाच डिस्क्रिमिनंट म्हणतो मी. इज पॉझिटिव्ह म्हणजेच काय, तो ग्रेटर दॅन काय 0 आहे. पॉझिटिव्ह म्हणजेच तो ग्रेटर दॅन काय 0. जेव्हा ही व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 असते, लक्षात घ्या, जेव्हा ही व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 असते रूटच्या अंडरची, तेव्हा x चे आन्सर्स रियल अँड अनइक्वल येतात. म्हणजे दोन्ही व्हॅल्यूज एक्सच्या डिफरंट येतात म्हणजेच काय येतात, अनइक्वल. काल आपण जे फॉर्म्युला मेथडने सॉल्व्ह केले त्यात मॅक्सिमम सगळे आन्सर्स तसेच होते, कारण b² - 4ac प्रत्येक ठिकाणी पॉझिटिव्ह होता. फक्त एकाच प्रॉब्लेम मध्ये तो 0 होता, लक्षात घ्या, आणि एकाही प्रॉब्लेम मध्ये तो निगेटिव्ह नव्हता. कळतंय? काल जे आपण सॉल्व्ह केले त्याच्यामध्ये सगळ्या प्रॉब्लेम्स मध्ये b² - 4ac ची व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 होती. सो प्रत्येक क्वेश्चन मध्ये आपल्याला आन्सर्स जे भेटले ते अनइक्वल भेटले होते, बट दे आर रिअल रूट्स. रिअल म्हणजे सगळ्या प्रकारचे नंबर्स, रूट मधले असतील, सर्ड्स असतात, इंटिजर्स असतात, निगेटिव्ह, पॉझिटिव्ह, सगळ्या प्रकारच्या नंबर्सना आपण रिअल म्हणतो. बेसिकली नंबर्स आर डिवाइडेड इनटू 2 टाइप्स. फर्स्ट टाइप काय असतो, रिअल नंबर्स, आणि सेकंड टाइप काय असतो, इमॅजिनरी नंबर्स. म्हणजे तुम्हाला हे माहित पाहिजे, नंबर्स 2 प्रकारे डिवाइड होतात. फर्स्ट रिअल असतो आणि सेकंड काय असतो, इमॅजिनरी, म्हणजेच नॉट रिअल नंबर. इमॅजिनरी म्हणजेच काय असतात, नॉट रिअल. या नंबरशी आपण डील केलेलंच नाहीये. या नंबरची डील आपण 11th स्टँडर्ड मध्ये करणार आहे. 10th स्टँडर्ड पर्यंत फक्त आपल्याला रिअल नंबर्स असतात कन्सिडरेशन मध्ये. नॉट रिअल नंबर म्हणजे काय, तर स्क्वेअर रूटच्या आत निगेटिव्ह साइन येते. स्क्वेअर रूटच्या आत निगेटिव्ह साइन आली म्हणजे निगेटिव्ह साइन आणि कुठलाही नंबर आला, लाईक √-2 लिहिला मी, √-3 लिहिला, सपोज मी इथं √-1 लिहितो. सो स्क्वेअर रूटच्या आत निगेटिव्ह साइन आली, मग अशा नंबरला काय म्हणायचं, इमॅजिनरी नंबर. कसं म्हणायचं याला, इमॅजिनरी नंबर. जे सॉल्व्ह करायला आपल्या इथे नसतात 10th स्टँडर्ड पर्यंत, आपण या नंबरशी जास्त डील करत नाही, फक्त माहिती असावं. सो दे आर कॉल्ड एज इमॅजिनरी ऑर नॉट रिअल नंबर. आणि तशा नंबरच्या कॉम्बिनेशन्सला आपण कॉम्प्लेक्स नंबर म्हणतो, जे आपण 11th मध्ये डिटेलमध्ये शिकणार आहे. इथे 10th पर्यंत आपल्याला फक्त रिअल नंबर्स असतात. रिअल म्हणजे कोण, तर रिअलच्या अंडर बरेच टाईपचे नंबर येतात. ओके, रिअलच्या अंडर कुठले नंबर येतात, नॅचरल नंबर, होल नंबर्स, इंटिजर्स, रॅशनल नंबर्स, इरॅशनल नंबर्स. दिस ऑल काइंड ऑफ नंबर्स कम अंडर रिअल नंबर्स. म्हणजे जे जे प्रकारचे नंबर्स आम्हाला माहित आहेत, कुठले कुठले, रॅशनल नंबर्स डिनोटेड बाय क्यू, irrational numbers denoted by q dash, integers denoted by I dash. ओके, I म्हणतो, integers I ने डिनोट करतो आपण, z ने पण डिनोट करतात किंवा I ने डिनोट करतात. सो रॅशनल नंबर्स q, irrational numbers q dash, whole numbers w, natural numbers n, integers I. हे सगळे जे नंबर आहेत, हे सगळ्या प्रकारचे नंबर रिअल नंबर अंडर येतात, म्हणजे R अंडर येतात. समजतंय? सो ह्याच्यामध्ये कसलेही नंबर्स असू शकतात. स्क्वेअर रूट ऑफ समथिंग असू शकतो. स्क्वेअर रूट ऑफ 3 इज ऑल्सो अ रिअल नंबर. स्क्वेअर रूट ऑफ 3 इज रिअल नंबर, बट इट इज इरॅशनल, ह्याच्या अंडर येतो, क्यू डॅशच्या अंडर. ओके, रॅशनल नंबर काय असतात, होल नंबर काय असतात, तर 0, 1, 2 सो ऑन. नॅचरल 1, 2, 3 सो ऑन, म्हणजे काउंटिंग नंबर्स. इंटिजर्स काय असतात, निगेटिव्ह, पॉझिटिव्ह अँड 0. निगेटिव्ह, पॉझिटिव्ह आणि 0 म्हणजे नंबर लाईन आपली, त्याला इंटिजर्स म्हणायचं. हे 0, इकडून इकडे हे सगळं पॉझिटिव्ह इंटिजर्स, दिस इज 0 अँड दिस आर निगेटिव्ह इंटिजर्स, -1, -2. सो दिस आर कॉल्ड इंटिजर्स. 0, पॉझिटिव्ह इंटिजर्स अँड निगेटिव्ह इंटिजर्स, दिस ऑल कम अंडर I. होल नंबर्स म्हणजे 0, 1, 2, 3 अँड सो ऑन. नॅचरल नंबर्स म्हणजे फक्त काउंटिंग नंबर, 0 कन्सिडर करायचं नाहीये. रॅशनल नंबर खूप सारे आहेत आपल्याकडे. इरॅशनल नंबर म्हणजे अशा फॉर्म मध्ये. रॅशनल नंबर कुठला फॉर्म असतो, आयदर फ्रॅक्शन फॉर्म मध्ये लिहू शकतो, p/q, और डेसिमल पॉइंट मध्ये लिहू शकतो, मीन्स हाफ और 0.5. हा रॅशनल नंबर आहे, याला रॅशनल नंबर म्हणायचं. आणि सिंगल असेल तरी पण तो रॅशनल मध्ये मोडतो, मीन्स 2 इज अ रॅशनल नंबर ऑल्सो, 2 इज अ होल नंबर ऑल्सो, 2 इज अ नॅचरल नंबर ऑल्सो, अँड 2 इज अ पॉझिटिव्ह इंटिजर ऑल्सो. म्हणजे 2 सगळ्यातच येतो. 2 हा स्वतः रॅशनल पण आहे, बिकॉज 2 कॅन रिटन एज 2/1. बरोबर. सो 2 हा रॅशनल पण आहे, 2 हा होल नंबर पण आहे, 2 हा नॅचरल नंबर पण आहे, आणि 2 हा इंटिजर पण आहे, पॉझिटिव्ह इंटिजर. बट 2 हा इरॅशनल नाहीये. 2 हा काय नाहीये, इरॅशनल नाहीये.
सो अशा प्रकारचे सगळे नंबर्स, आणि हे जे स्क्वेअर रूटच्या आत दिलाय 3 त्याला इरॅशनल का म्हणायचं? जेव्हा हा परफेक्ट स्क्वेअर नसतो आणि हा रूट 3 लिहिला की 3 आता बाहेर येणार नाही, तर रूट 3 ची व्हॅल्यू जी असणार आहे ना ती नॉन टर्मिनेटिंग नॉन रिकरिंग असते. म्हणजे काय, याचं जे आन्सर आहे हे असं येत राहतं आणि प्रत्येक वेळेस जी टर्म आहे पॉइंट नंतरची ती काय होत जाते, नॉन टर्मिनेट होते, म्हणजे ती कधीच स्टॉप होणार नाही. फायनल आन्सर कधीच भेटणार नाही, डिवाइड होतच जाणार आहे सपोज त्याला. आणि नॉन रिकरिंग पण आहे, म्हणजे नवीन नवीन नंबर सापडतोय बघा. 7 नंतर 3, 3 नंतर 2, 2 नंतर 1 असे नंबर सापडतात. लाईक पायची व्हॅल्यू 22/7 दॅट इज इक्वल टू 3.142 वगैरे, ह्याच्या पण नॉन टर्मिनेटिंग नॉन रिकरिंग आहे बघा. म्हणजे 22/7 इज ऑल्सो नॉट अ रॅशनल नंबर बट इट इज अ इरॅशनल नंबर. सो अशा सगळ्या नंबर्सला काय म्हणतो मी, रिअल नंबर्स. समजलं? म्हणजे इथे लक्षात घ्या, जेव्हा b² - 4ac और डेल्टा ग्रेटर दॅन 0 येतो म्हणजेच तो पॉझिटिव्ह आहे. जसं की काल फॉर्म्युला मेथड सॉल्व्ह करताना बऱ्याच क्वेश्चन्सला तो पॉझिटिव्ह आला होता. मग तो परफेक्ट स्क्वेअर येऊ दे किंवा नॉन परफेक्ट स्क्वेअर येऊ दे, परफेक्ट स्क्वेअर आला तर काय येईल सांगा, हे रूट राहणार नाही. लाईक b² - 4ac ची व्हॅल्यू 16 आली तर रूट 16 चा 4 बाहेर येईल, म्हणजे रॅशनल रूट्स येतील. पण रॅशनल रूट्स पण रिअलच असतात ना. लक्षात आलं का? आपण इथं रॅशनल आहे का इरॅशनल आहे बोलत नाही, फक्त रिअल आहे का नॉन रिअल आहे बोलतोय. सो b² - 4ac फक्त ग्रेटर दॅन 0 पाहिजे. तो पॉझिटिव्ह असला तरी चालेल आणि पॉझिटिव्ह असून परफेक्ट स्क्वेअर चालेल किंवा नॉन परफेक्ट स्क्वेअर चालेल, दोन्हीपैकी कोणताही चालेल. सो त्याचे दोन सब टाइप्स पडतात बघा. इफ b² - 4ac दॅट इज डिस्क्रिमिनंट इज पॉझिटिव्ह, दॅट इज b² - 4ac और डेल्टा इज ग्रेटर दॅन 0, then the roots are, तुम्ही काय लक्षात ठेवायचं आहे, then the roots are real and unequal. म्हणजे ही कंडिशन जर सॅटिस्फाय झाली अशी की b² - 4ac ची और डेल्टाची व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 असेल म्हणजेच पॉझिटिव्ह असेल, तर रूट्स कसे असतात, रिअल अँड अनइक्वल. म्हणजे दोन्ही आन्सर्स डिफरंट येतात. काय येतात, डिफरंट, आणि रिअल नंबर्स येतात. समजलं? आता त्याचे सब टाइप्स काय आहेत सांगा मला. जर b² - 4ac ग्रेटर दॅन 0 आहे बट नॉट अ परफेक्ट स्क्वेअर आहे, तर कुठल्या प्रकारचा रिअल नंबर येतो, इरॅशनल रिअल येतो. आणि जर परफेक्ट स्क्वेअर असेल तर कुठल्या प्रकारचा रिअल येतो, रॅशनल रिअल येतो. ते काय आपल्याला सांगायचं नसतं, फक्त तुमच्या माहितीसाठी मी ते एक्सप्लेन करतोय. म्हणजे काय बघा, लक्ष द्या. सपोज b² - 4ac ची व्हॅल्यू +16 आली, तर स्क्वेअर रूट ऑफ 16 मला सांगा 4 आहे, म्हणजे हा रूट राहणारच नाही इथे. मग रूट राहणार नाही म्हणजे b² - 4ac इज पॉझिटिव्ह. सब टाइप्स लिहितोय बघा इथे. b² - 4ac इज greater than 0 and perfect square, then roots are real तर असणारच आहे. पण रिअलचा कुठला टाइप असणार आहे, रॅशनल. रिअलचा कुठला टाइप असणार आहे, रॅशनल रूट्स असणार. कसे रूट्स असणार आहेत, रॅशनल. आणि जर b² - 4ac ग्रेटर दॅन 0 अँड परफेक्ट स्क्वेअर आहे अँड नॉट परफेक्ट स्क्वेअर आहे, म्हणजे काय आला, स्क्वेअर रूट ऑफ 7 आला, स्क्वेअर रूट ऑफ 3 आला, स्क्वेअर रूट ऑफ 73 आला. असे 73 पण ग्रेटर दॅन 0 आहे ना, पण नॉट अ परफेक्ट स्क्वेअर. सो b² - 4ac ग्रेटर दॅन 0 अँड नॉट अ परफेक्ट स्क्वेअर, then roots are, अशा केसमध्ये पण रूट्स रिअलच असतात. लक्षात घ्या, दोन्हीकडे रिअलच लिहिले बघा मी, रिअल. पण रिअलचा कोणता टाइप येतो इथे आता, इरॅशनल. कारण सर्ड मध्ये आन्सर्स राहतात आणि ते एकमेकांचे काय असतात, कॉन्जुगेट्स. म्हणजे एक रूट आला 2 + √3, तर दुसरा रूट काय येतो, 2 - √3. एक रूट आला 2 + √3, तर दुसरा रूट काय भेटतो, 2 - √3. अशा रूट्सला रिअल रूट्सच म्हणायचं. आणि इक्वलच आहेत, सेम नाही येत ते. हा रूट वेगळा आहे, हा रूट वेगळा आहे, म्हणजे टाइप हाच मोडतो. कारण b² - 4ac ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह आहे, ग्रेटर दॅन 0 आहे. 3 नंबर आहे बघा b² - 4ac चा. सो ग्रेटर दॅन 0 आहे, पॉझिटिव्ह आहे. पण इश्यू काय आहे इथे की परफेक्ट स्क्वेअर नसल्यामुळे तो परफेक्ट स्क्वेअर नसल्यामुळे रॅशनल रूट्स न मिळता कसे रूट्स मिळतात, इरॅशनल. पण लक्षात घ्या, रॅशनल इरॅशनल दोघं पण कशा अंडर येतात, रिअलच. सो हे जस्ट एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन साठी मी तुम्हाला दिलेलं आहे. आपल्याला सिलेबसला काही रिअलचा कुठला प्रकार आहे हे सांगायचं नाही, आपल्याला फक्त रिअल आणि अनइक्वल एवढंच लक्षात ठेवायचं. b² - 4ac ची व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 असेल किंवा पॉझिटिव्ह असेल तर रूट्स कसे भेटतात, रिअल अँड अनइक्वल. आता आपण केस 2 कडे जाऊया. केस 2 काय आहे आपली, b² - 4ac. इफ b² - 4ac
दॅट इज डिस्क्रिमिनंट आहे आपला हा इज झिरो म्हणतोय बघा मी, दॅट इज बी स्क्वेअर मायनस 4ac और डेल्टाची व्हॅल्यू 0 आहे. बी स्क्वेअर मायनस 4ac और डेल्टाची व्हॅल्यू किती आहे? 0 लिहिली आहे बघा मी. लक्षात आलं, तिकडे ग्रेटर दॅन 0 म्हटलं पहिल्या केसमध्ये, इथं 0 म्हटलं. So if b square minus 4ac that is discriminant is 0, that is b square minus 4ac or delta is equal to 0, then the roots are real and equal. तेव्हा रूट्स कसे असतात? रिअल अँड इक्वल. म्हणजे रिअल नंबर येतात पण इक्वल रूट्स असतात. कसे रूट्स असतात? इक्वल. रिअल अँड इक्वल रूट्स असतात. कालच आपण ऍक्टिव्हिटीचा शेवटचा क्वेश्चन सॉल्व्ह केला होता. लास्ट व्हिडिओ तुम्ही प्रेफर करू शकता. तर x चे दोन आन्सर्स आले होते. x इज इक्वल टू -√3 आणि x इज इक्वल टू -√3. दोन्ही आन्सर्स सेम होते. का आले होते दोन्ही आन्सर्स सेम? दोन्ही आन्सर्स सेम या कारणाने आले होते कारण b स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू किती आली होती? 0 आली होती. b स्क्वेअर मायनस 4ac जर 0 आला, बघा इथे 0 पुट केला मी, तर रूट 0 किती असणार सांगा मला? 0च येणार ना. रूट ऑफ 0 0 आहे म्हणजे एकच आन्सर आलं -b/2a. कारण प्लस मायनस इथे 0 आहे, मीन्स मी b स्क्वेअर मायनस 4ac बद्दल 0 सपोज पुट केले इथे, तर काय येणार बघा? x इज इक्वल टू -b प्लस मायनस रूट 0/2a. आता रूट 0 म्हणजे कोण असतो? रूट 0 म्हणजे 0च असतो ना. सो मग मी काय म्हटलं, दोन आन्सर्स लिहिण्यासाठी एकदा मध्ये प्लस लिहायचं, एकदा मध्ये काय लिहायचं? मायनस. म्हणजे x इज इक्वल टू काय येणार? -b प्लस 0/2a आणि x इज इक्वल टू -b मायनस 0/2a. आणि दोन्हीचा आन्सर सेमच आहे. -b प्लस 0 -bच आहे आणि -b मायनस 0 पण -bच आहे. सो बघा सेम आन्सर्स भेटले. इथं पण तेच आन्सर भेटलं, इथं पण तेच आन्सर भेटलं, पण लिहायचे दोन वेळा. म्हणजे कसले रूट्स आहेत ते? रिअल अँड इक्वल. म्हणजेच काय, फॅक्टरायझेशन मध्ये पण असा एक प्रॉब्लेम आला होता आपला. तो परफेक्ट स्क्वेअर असतो. म्हणजे काय, दोन्ही फॅक्टर्स सेम असतात. लाईक हा पण फॅक्टर x+3 आहे, हा पण फॅक्टर x+3 आहे. दोन्ही फॅक्टर सेम आले की ह्याच्यात पण आन्सर x इज इक्वल टू -3 येणार आणि ह्याच्यात पण आन्सर x इज इक्वल टू -3 येणार. फॉर एक्झाम्पल घेतले. म्हणजे फॅक्टरायझेशन मध्ये पण जेव्हा तुम्ही फॅक्टर्स पाडणार आणि दोन्ही फॅक्टर सेम येत असतील तर त्याला कसले रूट्स आहेत? रिअल अँड इक्वल. म्हणजेच त्यांचा b स्क्वेअर मायनस 4ac किती आहे? 0. त्यांचा b स्क्वेअर मायनस 4ac किती आहे? 0. म्हणजे डेल्टा 0 आहे. लक्षात आलं. आणि थर्ड आणि शेवटची केस आपली काय आहे बघा, लक्ष द्या. थर्ड आणि शेवटची केस आपली अशी आहे की सपोज b स्क्वेअर मायनस 4ac निगेटिव्ह आला. आता आपण फॉर्म्युला मेथडने जेव्हा सगळं सॉल्व्ह केलेलं आहे, इफ b स्क्वेअर मायनस 4ac दॅट इज, यालाच काय म्हणतो आपण? डिस्क्रिमिनंट इज नेगेटिव्ह म्हणतो मी. इज नेगेटिव्ह दॅट इज कोण निगेटिव्ह आहे सांगा? b स्क्वेअर मायनस 4ac और डेल्टा निगेटिव्ह आहे. निगेटिव्हचं मिनिंग काय सांगा मला? लेस दॅन 0. लक्षात आलं का? निगेटिव्हचं मिनिंग काय? लेस दॅन 0. पॉझिटिव्हचं मिनिंग काय? ग्रेटर दॅन 0. लाईक नंबर्स आर 70, 73, 13. शून्याच्या वरचे नंबर लाईन मध्ये 0 पेक्षा मोठे असतात इकडले या साईडचे, ते ग्रेटर दॅन 0 आले. मग ते कोणते पण येऊ दे, तेव्हा रूट्स रिअल आणि इक्वल असतात. 0 आलं की रूट्स कसे असतात? रिअल अँड इक्वल. आणि जेव्हा इकडले आले, इकडले या साईडचे, म्हणजे निगेटिव्ह आले, लेस दॅन 0. निगेटिव्ह म्हणजेच काय? लेस दॅन 0 आले, तेव्हा रूट्स नॉट रिअल असतात. म्हणजे ते आपल्या सिलेबसलाच नाहीये त्या प्रकारचं सॉल्व्हिंग करणं. का नाहीये सॉल्व्हिंग करणं? कारण ते स्क्वेअर रूटच्या आत निगेटिव्ह नंबर आहेत. म्हणजे b स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू निगेटिव्ह आली तर स्क्वेअर रूटच्या आत निगेटिव्ह नंबर आला. म्हणजे x च्या व्हॅल्यूज इमॅजिनरी नंबर्स आले. कसले नंबर्स आले? इमॅजिनरी. ते रिअल नंबर मध्ये मोडत नाही. जेव्हा जेव्हा स्क्वेअर रूटच्या आत निगेटिव्ह साइन येईल, म्हणजे रूट ऑफ -4 चा आन्सर फाइंड करणं हे आपण शिकलेलं नाहीये, बिकॉज हे आपल्या सिलेबसला 10th स्टँडर्ड पर्यंत नाहीये. तो रिअल नंबरच नाही मुळात. रूट ऑफ -4 हा कसला नंबर आहे? इमॅजिनरी नंबर आहे. त्यालाच आपण कॉम्प्लेक्स नंबरचे टाइप्स म्हणतो किंवा नॉट अ रिअल नंबर असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे जेव्हा b स्क्वेअर मायनस 4ac इज लेस दॅन 0 मीन्स इट इज निगेटिव्ह. लेस दॅन 0 म्हणजेच निगेटिव्ह, म्हणजे नंबर लाईनच्या इकडे आहे. त्यावेळेस काय लिहायचं? द रूट्स आर, नेचर ऑफ रूट्स काय असतं? द रूट्स आर नॉट रिअल. नॉट रिअल म्हटलं की संपला. ते इक्वल आहेत का अनइक्वल आहेत ते सांगण्याची गरज नाहीये. फक्त काय म्हटलं? नॉट रिअल म्हणजेच काय असतं? इमॅजिनरी.
इमॅजिनरी हा वर्ड नाही यूज केला तरी चालेल, तुम्ही फक्त नॉट रिअल असा वर्ड यूज करणं गरजेचं आहे. मगाशी जसं बोललो मी, नंबर्स आर डिवाइडेड इंटू 2 टाइप्स, रिअल आणि इमॅजिनरी. तर इमॅजिनरी नंबर्स आपण कधी शिकणार आहे? 11th स्टँडर्ड मध्ये शिकणार आहे, समजते? सो इमॅजिनरी नंबर्स म्हणजे नॉट रिअल. ओके, सो नॉट रिअल म्हणजे काय? ज्या ठिकाणी डेल्टा लेस दॅन 0 असतो, म्हणजेच डेल्टा निगेटिव्ह असतो, त्याला आपण इमॅजिनरी नंबर म्हणतो. सो जेव्हा आपला डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू निगेटिव्ह येईल, म्हणजेच डेल्टा लेस दॅन 0 येईल, तेव्हा नेचर ऑफ रूट्स काय सांगायचं? नॉट रिअल. म्हणजे अशा प्रकारचे बघा, लक्ष द्या, 3 प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ मायनस 17 अपॉन 2 असा सपोज रूट आला आपला. या फॉर्म्युल्यामध्ये आपण सबस्टिट्यूट करून आपण असं आन्सर फाइंड केलं बघा, 3 प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ मायनस 17 अपॉन 2. तर बघा हा काही रिअल नंबर नाही. का रिअल नंबर नाही? कारण स्क्वेअर रूटच्या आत कसली साइन आली आहे बघा, इथं निगेटिव्ह. स्क्वेअर रूटच्या आत निगेटिव्ह साइन आली आहे, म्हणजे b² मायनस 4ac ची व्हॅल्यू किती आहे? -17, and -17 is less than 0, and that is why the roots are not real. म्हणजे ते कसले आहेत? इमॅजिनरी रूट्स आहेत. सो नेचर ऑफ रूट्स लक्षात ठेवायचे तुम्ही. डिस्क्रिमिनंट म्हणजेच b² मायनस 4ac, ज्यालाच डेल्टा असं म्हणतात, आणि त्या डेल्टाच्या व्हॅल्यूवरती आपण रूट्सचं नेचर डिसाइड करू शकतो विदाउट सॉल्व्हिंग इट. म्हणजे सॉल्व्ह करून रूट्स फाइंड करण्यापेक्षा तुम्हाला असं विचारलं जाईल, जस्ट बाय सॉल्व्हिंग फॉर डेल्टा find whether which kind of roots are present for the quadratic equation. So डेल्टाची व्हॅल्यू फाइंड केली आणि सपोज ती पॉझिटिव्ह आली, म्हणजेच ग्रेटर दॅन 0 आली, तर आपण रूट्स काय म्हणतो? रिअल अँड अनइक्वल. आणि डेल्टाची व्हॅल्यू सपोज 0 आली, तर आपण काय म्हणतो? रूट्स आर रिअल अँड इक्वल. लक्षात घ्या, जर डेल्टाची व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 आली, तर आपण काय म्हणतो? रिअल अँड अनइक्वल. जर डेल्टाची व्हॅल्यू 0 आली तर रिअल अँड इक्वल, आणि जर डेल्टाची व्हॅल्यू लेस दॅन 0 आली तर आपण म्हणतो नॉट रिअल. दिस आर द 3 नेचर्स ऑफ रूट डिपेंडेंट ऑन द व्हॅल्यू ऑफ डेल्टा, मीन्स द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट. आर्टिकल बघूया आपण, सम अँड प्रोडक्ट ऑफ रूट्स. आता बघा, काल आपण फॉर्म्युला जो डिराइव्ह केला होता, तुम्ही इथे लिहून घेतोय फॉर्म्युला मेथडचा, x = काय होता? -b प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ b² मायनस 4ac अपॉन 2a. तर काल पण मी बोललो होतो की आपण 2 रूट्स कन्सिडर, म्हणजे ह्याच्यामध्ये 2 रूट्स आहेत ऑब्व्हियसली. मध्ये प्लस साइन घेतली तर एक रूट आला, आणि मध्ये मायनस साइन घेतली की दुसरा रूट आला. म्हणजे x = हे किती टर्म्स आहेत? तिथे 2 व्हॅल्यूज आहेत x. ओके, सो त्या 2 व्हॅल्यूजला आपण अल्फा आणि बीटा म्हणूया. मीन्स इन जनरल लेट अल्फा अँड बीटा बी द 2 रूट्स. याला ग्रीक लेटर अल्फा म्हणायचं. So this is a Greek letter called as alpha, आणि हे ग्रीक लेटरला बीटा म्हणायचं. ओके, सो दिस इज अ ग्रीक लेटर कॉल्ड एज अल्फा अँड दिस इज ग्रीक लेटर कॉल्ड एज बीटा. बी नाही काढायचं बघा, लक्षात घ्या, हे थोडंसं असं खाली यायचं आणि असं या प्रकारे काढायचं. म्हणजे ही जी स्टिक आहे थोडीशी खाली यायची, त्याला बीटा म्हणायचं. सो अल्फा अँड बीटा. ओके, सो बी काढायचं नाहीये, सो याला काय म्हणायचं? बीटा. ओके, आणि अल्फा कसा काढायचा? या प्रकारे. दिस इज अल्फा. प्रोपोर्शनॅलिटी साइन जी आपण काढतो त्याच्यात आणि या अल्फा मध्ये फरक काय असतो? प्रोपोर्शनॅलिटी साइन अशी असते बघा. ओके, आणि अल्फा फक्त असा आहे. फरक बघा, प्रोपोर्शनॅलिटी साइन अशी आहे आणि अल्फा असा आहे. सो दिस इज कॉल्ड एज अल्फा अँड दिस इज कॉल्ड एज बीटा. असे हे 2 ग्रीक लेटर्स आहेत. मॅथमॅटिक्स मध्ये आपण कुठे यूज केले ते आता रूट्सला डिनोट करण्यासाठी. सो लेट अल्फा अँड बीटा बी द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. एकाला अल्फा म्हटलं आणि एकाला काय म्हटलंय? बीटा म्हटलंय. सो अल्फा कशाला म्हणूया? मध्ये जेव्हा इथे प्लस साइन घेतोय ना त्यावेळेस अल्फा म्हणूया. म्हणजे -b प्लस स्क्वेअर रूट ऑफ b² मायनस 4ac अपॉन 2a. बघा इथे मध्ये जेव्हा प्लस साइन घेतलीये तेव्हा त्याला आपण अल्फा म्हणूया, म्हणजे हे अल्फा कन्सिडर करूया. आणि जेव्हा मध्ये मायनस साइन येणार आहे तेव्हा बीटा म्हणूया. बीटा कसं काढतोय नीट लक्ष द्या बघा, बी काढल्यासारखं आहे आणि हे थोडंसं खाली घेतलंय. सो बीटा = काय घ्यायचं? -b मायनस स्क्वेअर रूट ऑफ b² मायनस 4ac अपॉन 2a. दीज आर माय 2 रूट्स. वन इज अल्फा अँड अनदर इज बीटा. सो एक्सच्या 2 व्हॅल्यूज आहेत, त्या एक्सच्या 2 व्हॅल्यूजलाच एकाला अल्फा म्हटलंय आणि एकाला काय म्हटलंय? बीटा म्हटलंय. समजलं? आता सम अँड प्रोडक्ट ऑफ रूट्स काढायचे म्हणजेच काय करायचंय? तर अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू फाइंड करायची आणि अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू फाइंड करायची.
बघा अल्फा आणि बीटा काय आहेत ते तुम्हाला समजलं, कारण एक्सचा फॉर्म्युला काय मायनस बी प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. काय म्हणजे इथं लेट अल्फा, या डिनोशनला अल्फा म्हणायचं, लेट अल्फा अँड या डिनोशनला म्हणायचं बीटा बी द रूट्स ऑफ क्वाड्रेटिक इक्वेशन. देन अल्फा विल बी व्हेन वी टेक हियर मिडल साइन प्लस, इथे प्लस घेतलं तेव्हा त्याला अल्फा म्हणू आणि मध्ये मायनस घेतलं की त्याला बीटा म्हणू. असे हे दोन रूट्स आहेत. आता आर्टिकलचं नाव काय, सम अँड प्रोडक्ट ऑफ रूट्स. म्हणजेच काय फाइंड करायचं आहे, अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा, रूट्सची ऍडिशन आणि रूट्सचा प्रोडक्ट फाइंड करायचं. म्हणजेच बघा लक्ष द्या कसं येणार आहे रूटची ऍडिशन. मी सिम्प्लिफाय करून दाखवतो तुम्हाला. फर्स्टली मी सम ऑफ रूट्स फाइंड करतो. सम ऑफ रूट्स म्हणजेच काय फाइंड करतो, अल्फा प्लस बीटा. आता सांगा मला अल्फा प्लस बीटा म्हणजे हे दोन ऍड करायचे सरळ सरळ. अल्फा काय दिलाय बघा मायनस बी प्लस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a प्लस ही अल्फाची व्हॅल्यू लिहिली बघा इथे, प्लस बीटा काय दिलाय बघा मायनस बी मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. सो दिस इज अल्फा अँड दिस इज बीटा अँड मिडल साइन प्लस आहे बघा, कारण इथे पण प्लस आहे. बरोबर. आता जस्ट ऍड करूया आणि बघूया काय आन्सर आहे ते सिम्प्लिफिकेशन करून. दोघांचा बेस सेमच आहे बघा, 2a आहे का, बेस सेमच आहे 2a. सो क्रॉस मल्टिप्लाय करायची गरज नाही, 2a खाली लिहून टाकला आणि वरच्यांचे ऍडिशन. मला सांगा या प्लसने या साइन्स बदलणार आहेत का, नाहीत बदलणार. प्लस मायनस मायनस राहणार, प्लस मायनस मायनस राहणार. सो डिरेक्टली या साइन्स ठेवूया. इथं मायनस साइन असते तर या साइन्स बदलल्या असतात. ओके. सो काय येणार बघा, हे मायनस बी प्लस हे स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac प्लस मायनस मायनस बी प्लस मायनस हे पण मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac. समजलं. आता बघा इथे हे प्लस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac आहे आणि हे मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac आहे. हे एकमेकांना कॅन्सल होईल टोटल. का कॅन्सल झालं, कारण इथे साइन प्लस आहे, इथे साइन काय मायनस, आणि या दोघांची ऍडिशन होईल बघा. मायनस एक्स मायनस 2x असतो, मायनस बी ची ऍडिशन काय येणार मायनस 2b. लक्षात आलं, मायनस एक्स असं असतं. तर आपण काय लिहिलं असतं ऍडिशन दोघांची मायनस 2x. बरोबर. मग इथे काय आहे मायनस बी मायनस बी ची ऍडिशन काय येणार मायनस 2b. समजलं. सो मायनस बी काय येणार मायनस 2b अपॉन खाली 2a बघा, मायनस बी मायनस 2b आणि खाली काय 2a. हे 2 काय होणार सांगा मला, 2 काय होणार कॅन्सल, म्हणजे राहणार काय फक्त मायनस बी बाय ए. सो लक्षात ठेवा सम ऑफ रूट्स अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू काय लक्षात ठेवायचं मायनस बी बाय ए. आता तुम्हाला माहितच आहे बी कोण असतो, कोएफिशियंट ऑफ एक्स असतो आणि ए कोण असतो, कोएफिशियंट ऑफ एक्स स्क्वेअर असतो. म्हणजे सम ऑफ रूट्स इज इक्वल टू, वी कॅन राईट इट ॲज सम ऑफ रूट्स इज इक्वल टू, हे समजलं सिम्प्लिफिकेशन कसं केलंय बघा. आता फॉर्म्युला लिहून काढतोय मी, सम ऑफ रूट्स इज इक्वल टू, इथे लिहितोय बघा, सम ऑफ रूट्स is equal to minus what is b, coefficient of x, and what is this a, coefficient of x square म्हणायचं त्याला, that is equal to minus b by a. so हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे तुम्ही, sum of roots is equal to minus b by a. coefficient of x असतो b, तुम्हाला माहितच आहे, हा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे आपला, हा स्टँडर्ड आपला फॉर्म आहे, सॉरी हा स्टँडर्ड फॉर्म आहे आपला. तर x चा कोएफिशियंट b असतो बघा आणि x स्क्वेअर चा कोएफिशियंट किती असतो a, म्हणून मी लिहिले कोएफिशियंट ऑफ x म्हणजेच कोण आलाय b आणि कोएफिशियंट ऑफ x स्क्वेअर खाली लिहिलाय आणि मायनस साइन आली आहे बघा इथे बाहेर. समजलं. सो मायनस कोएफिशियंट ऑफ x दॅट इज b डिवाइडेड बाय कोएफिशियंट ऑफ x स्क्वेअर दॅट इज a. सो दिस इज द फॉर्म्युला फॉर सम ऑफ रूट्स, म्हणजे दोन रूट्सची ऍडिशन क्वाड्रेटिक इक्वेशनची किती असते मायनस b बाय a. आता आपण सेकंड बघूया, प्रोडक्ट ऑफ रूट्स. काय डिस्कस करणार आहे आपण इथं, प्रोडक्ट ऑफ रूट्स. सेकंड लिहून घेतो मी, प्रोडक्ट ऑफ रूट्स. सो प्रोडक्ट ऑफ रूट्स फाइंड करायचं आपल्याला. हे सम ऑफ रूट्स म्हणजेच काय फाइंड केलंय आपण, अल्फा प्लस बीटा फाइंड केलं. लक्षात ठेवा सम ऑफ रूट्स म्हणजेच काय फाइंड केलंय, अल्फा प्लस बीटा. प्रोडक्ट ऑफ रूट्स काढायचं म्हणजे काय काढायचंय, अल्फा इंटू बीटा, म्हणजे अल्फा बीटा लिहिलं तरी चालेल बघा, इंटू साइन अशी मेन्शन केली तरी चालते, अल्फा इंटू बीटा, किंवा सिंपली
अल्फा इंटू बीटा असं मेन्शन केलं तरी चालेल. ओके, सो अल्फा इंटू बीटा हे फाइंड करायचं आपल्याला प्रोडक्ट ऑफ रूट्स. मग आता या दोन रूट्सची प्रोडक्ट घ्यायची बघा. अल्फा अवेलेबल आहे आपल्याकडे, लिहून घेतो मी मायनस बी प्लस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. हा एक रूट आहे म्हणजे ह्याला अल्फा म्हणतोय, इथे मध्ये प्लस घेतलाय. आणि बीटा म्हणजे हा घेतो लिहून मायनस बी मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. ओके, सो अल्फा लिहून घेतला मायनस बी प्लस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a आणि बीटा लिहून घेतला मायनस बी मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. आता मी हे सिम्प्लिफाय करणार आहे. सिम्प्लिफाय केल्यानंतर मला प्रोडक्ट ऑफ रूट्सचा एक फॉर्म्युला भेटणार आहे. तो काय भेटतो लक्ष द्या. लक्ष द्या, इथे डिनॉमिनेटरचा प्रोडक्ट बघा, तुम्हाला डायरेक्टली माहिती आहे इथे प्रोडक्ट साइन आहे म्हणजे न्यूमरेटर विल मल्टिप्लाय विथ दिस न्यूमरेटर अँड दिस डिनॉमिनेटर विल मल्टिप्लाय विथ दिस डिनॉमिनेटर. डिनॉमिनेटरची मल्टिप्लिकेशन खूप इझी आहे बघा. 2 इंटू 2 किती असणार सांगा 4 आणि a इंटू a किती असणार a स्क्वेअर. म्हणजे 2a इंटू 2a किती होणार 4a स्क्वेअर. 2a इंटू 2a म्हणजे 2a चा होल स्क्वेअर आहे आणि 2a चा होल स्क्वेअर म्हणजे किती येणार 4a स्क्वेअर. 2 2 जा 4 आणि a इंटू a स्क्वेअर. आता न्यूमरेटरचा प्रोडक्ट कसा घ्यायचा बघा. न्यूमरेटरचा प्रोडक्ट घेताना केअरफुली लक्ष द्या काय आहे इथे. तर बघा हे दोघं एकमेकांचे कॉन्जुगेट्स आहेत. मध्ये इथे प्लस साइन आहे, मध्ये इथे कुठली साइन आहे मायनस साइन आहे. म्हणजे आपण a प्लस बी इंटू a मायनस बी चा फॉर्म्युला यूज करूया. का असतो a प्लस बी इंटू a मायनस बी. सपोज मी हे स्वतः a b मध्ये असल्यामुळे मी हा फॉर्म्युला a b मध्ये न घेता x प्लस y आणि x मायनस y असा लिहितो. सो मला सांगा x प्लस y इंटू x मायनस y काय असणार x स्क्वेअर मायनस y स्क्वेअर. आता आपला x कोण आहे इथे तर हा मायनस बी आपला x आहे आणि हा आपला y. इथे पण सेम तेच, हे मायनस बी x आहे आणि हा y आहे बघा. आणि इथे मध्ये प्लस साइन आहे आणि इथे मध्ये कुठली साइन आहे मायनस साइन आहे. सो x प्लस y इंटू x मायनस y इज इक्वल टू काय असतो x स्क्वेअर मायनस y स्क्वेअर. व्हॉट इज माय x हियर मायनस बी दोन्हीकडे आहे बघा. आणि व्हॉट इज माय y हियर स्क्वेअर रूट ऑफ b स्क्वेअर मायनस 4ac स्क्वेअर रूट ऑफ b स्क्वेअर मायनस 4ac आणि मिडल साइन प्लस आणि मायनस. समजलं. सो x प्लस y इंटू x मायनस y करणार x स्क्वेअर. कोण आहे x माझा मायनस बी. सो मायनस बी चा स्क्वेअर. मायनस बी माझा x आहे. सो x स्क्वेअर म्हणजे मायनस बी चा स्क्वेअर मायनस y स्क्वेअर. y स्क्वेअर म्हणजे कोण येणार बघा. कोण आहे y माझा स्क्वेअर रूट ऑफ b स्क्वेअर मायनस 4ac होल स्क्वेअर. काल कसं सिम्प्लिफिकेशन केलंय. दिस इज x प्लस y and this is x minus y. Here x is minus b, here also x is minus b, same आहे. आणि इथं y आहे स्क्वेअर रूट ऑफ b स्क्वेअर मायनस 4ac. इथं पण y आहे स्क्वेअर रूट ऑफ b स्क्वेअर मायनस 4ac. सो x स्क्वेअर मायनस y स्क्वेअर. आता सिम्प्लिफिकेशन करूया. सिम्प्लिफिकेशन कसं होणार बघा. नेगेटिव्ह b चा स्क्वेअर पॉझिटिव्ह b स्क्वेअर. नेगेटिव्हचा स्क्वेअर पॉझिटिव्ह असतो. मायनसचा स्क्वेअर प्लसच आहे आणि b चा स्क्वेअर b स्क्वेअर मायनस ब्रॅकेट ठेवणार आहे मी. स्क्वेअर रूट जरी हा घालवला इथे तरी ब्रॅकेट ठेवणार आहे कारण बाहेर मायनस साइन आहे बघा. बाहेर मायनस साइन आहे. सो ब्रॅकेटच्या आत हा रूट गेला आणि हा स्क्वेअर गेला. रूट आणि स्क्वेअर गेला तर स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल काय होणार फक्त b स्क्वेअर मायनस 4ac. बट ब्रॅकेटच्या आत लिहायचं. का ब्रॅकेटच्या आत लिहायचं बाहेर मायनस साइन आहे. होल डिवाइडेड बाय 4ac. समजलं. नेगेटिव्ह b चा स्क्वेअर पॉझिटिव्ह b स्क्वेअर. नेगेटिव्हचा स्क्वेअर पॉझिटिव्ह b चा स्क्वेअर b स्क्वेअर मायनस इथं स्क्वेअर स्क्वेअर रूट काय झाले कॅन्सल राहिलं फक्त b स्क्वेअर मायनस 4ac. आता मायनस साइनने आत मल्टिप्लाय केलं तर b स्क्वेअर मायनस प्लस मायनस b स्क्वेअर मायनस मायनस काय होणार सांगा प्लस 4ac. मायनस प्लस मायनस b स्क्वेअर मायनस मायनस काय होणार प्लस 4ac होल डिवाइडेड बाय 4a स्क्वेअर. b स्क्वेअर मायनस b स्क्वेअर काय होणार सांगा आता हे कॅन्सल म्हणजे राहिला काय फक्त 4ac अपॉन 4a स्क्वेअर. हे फक्त 4ac राहिलं बघा इथे. समजलं. आणि खाली काय राहिलं 4a स्क्वेअर. 4 कॅन्सल 4 कॅन्सल बरोबर. काय काय कॅन्सल होतंय बघा. लक्ष द्या इकडे. लक्ष द्या इथे काय काय कॅन्सल होतंय. 4 4 कॅन्सल. इथं वरती a आहे आणि खाली a स्क्वेअर आहे. वरती c फक्त राहणार आहे. इथं c राहणार फक्त. हा 4 4 कॅन्सल. वरती एक a आहे आणि खाली 2 a आहे म्हणजे a स्क्वेअर आहे. हा a कॅन्सल होऊन खालचा a स्क्वेअर मधला एकच a राहणार कारण एक a या a ला कॅन्सल होणार राईट. सो a स्क्वेअरच्या ऐवजी खाली काय राहणार. सो दिस इज द प्रोडक्ट ऑफ रूट. प्रोडक्ट ऑफ रूट किती असणार आहे c बाय a. प्रोडक्ट ऑफ रूट किती असणार c बाय a. 4ac अपॉन 4a स्क्वेअर आलेला आहे. 4 4 कॅन्सल झालं
सी फक्त राहणार न्यूमरेटरला a अपॉन a स्क्वेअर मध्ये, वरचा a कॅन्सल होणार आहे आणि खाली a स्क्वेअर मधला एकच a राहणार आहे. सो फायनली वी हॅव रिटन अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू काय भेटलं आपल्याला c बाय a. असं सिम्प्लिफिकेशन केलं. हे मी का करून दाखवतोय तुम्हाला, आपण डायरेक्टली बाय हार्ट करणं योग्य नाहीये, राईट नाहीये. सो मी सगळे फॉर्म्युले तुम्हाला डिराईव्ह करून दाखवतो, पण तुम्हाला तेच बाय हार्ट करायचे. तर एक्झाम मध्ये काय असलं विचारणार नाही, हे डिराईव्ह करा किंवा फाइंड करा कसे रूट्स आले, ते कशी ऍडिशन तशी आली किंवा प्रोडक्ट कसा भेटला. फक्त हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. सो प्रोडक्ट ऑफ रूट किती आला, c बाय. सो आता जसं सम ऑफ रूट्स मी लिहिलेलं आहे तसं प्रोडक्ट ऑफ रूट्स पण लिहून घेतो. सो काय लिहितो बघा, प्रोडक्ट ऑफ रूट्स इज इक्वल टू, मला सांगा c म्हणजे कोण असतो, कॉन्स्टंट बरोबर, आणि a कोण असतो, कोइफिशिएंट ऑफ x स्क्वेअर. तुम्हाला माहितच आहे आपला स्टँडर्ड फॉर्म जो आहे क्वाड्रेटिक इक्वेशनचा, त्याच्यामध्ये c कोण असतो, हा c कोण असतो, कॉन्स्टंट असतो. सो कॉन्स्टंट लिहिले, आणि a कोण असतो, कोइफिशिएंट ऑफ x स्क्वेअर असतो. सो खाली कोइफिशिएंट ऑफ x स्क्वेअर समजलं, दॅट इज इक्वल टू c बाय a. म्हणजेच अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू काय लक्षात ठेवायचं, c बाय. सो या आर्टिकल मध्ये तुम्ही हे लर्न करायचं आहे, द सम ऑफ रूट्स दॅट इज अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू मायनस b बाय a, and the product of roots that is alpha into beta is equal to काय असतो, c by a. So sum of roots alpha plus beta is equal to लक्षात काय ठेवणार, minus b by a, and product of roots alpha into beta is equal to काय लक्षात ठेवायचं, c by a. लास्ट आर्टिकल आपण बघणार आहे नेक्स्ट एक्सरसाइज साठी जे लागणार आहे आपल्याला. ते आर्टिकलचं नाव काय बघा, टू ऑब्टेन ऑर फ्रेम क्वाड्रेटिक इक्वेशन फ्रॉम गिवन रूट्स. म्हणजे फॅक्टरायझेशन सॉल्व्ह करताना काय दिलं जायचं बघा, मी इथे एक एक्झाम्पल घेतलंय. फॅक्टरायझेशन सॉल्व्ह करत असताना आपल्याला असं एखादं इक्वेशन दिलं जायचं आणि त्याचे दोन रूट्स फाइंड केले जात होते. म्हणजे फॅक्टरायझेशन कसं सॉल्व्ह करत गेलो बघा, तुम्हाला माहित आहे इथं a1 आहे, c मायनस 20 आहे. सो a इंटू सी, 1 इंटू मायनस 20 इज मायनस 20. मायनस 20 चे दोन फॅक्टर 5 आहे आणि मायनस 4 आहे. सो हा जो 1x आहे तो स्प्लिट कसा केला मी, 5x मायनस 4x. ह्याच्यातून x कॉमन काढलं, ह्याच्यातून मायनस 4 कॉमन काढलं. हे दोन फॅक्टर्स सेम आले बघा, ते एक वेळा लिहायचे आणि हे बाहेरचे x मायनस 4 एकदा. ओके, आणि प्रिन्सिपल काय फॅक्टरायझेशनचं, इफ प्रोडक्ट ऑफ टू फॅक्टर्स इज 0 दॅट मीन्स x मायनस 4 इज इक्वल टू 0 और x प्लस 5 इज इक्वल टू 0. म्हणजेच x इज इक्वल टू मायनस 4 इकडे गेलं प्लस 4 झाला आणि प्लस 5 तिकडे गेल्यावर मायनस 5 झाला. म्हणजे दिलेल्या इक्वेशन वरून आपण दोन रूट्स फाइंड करत होतो, तर दिलेल्या दोन रूट्स वरून आपल्याला इक्वेशन लिहिता आलं पाहिजे. लक्षात काय म्हणतोय मी, दिलेल्या इक्वेशन वरून जर आपण दोन रूट्स फाइंड करू शकतो, तर दिलेल्या दोन रूट्स वरून आपण इक्वेशन फाइंड करू शकतो. जस्ट उलट सॉल्व्ह करायचं. म्हणजे काय, हे फॅक्टरायझेशन आहे तर आपण सिम्प्लिफिकेशन करायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला गिवन देताना असं दिलंय, x इज इक्वल टू 4 अँड x इज इक्वल टू मायनस 5 आर द रूट्स. तुम्हाला दिले काय आता, x इज इक्वल टू 4 अँड x इज इक्वल टू मायनस 5 आर द रूट्स. देन फाइंड द इक्वेशन. मग ह्याच्यावरून इक्वेशन कसं लिहू शकतो मी, तर इकडे जे सॉल्व्ह केले ना त्याचं जस्ट ऑपोजिट सॉल्व्ह करत जायचं. म्हणजे काय बघा, x इज इक्वल टू 4 आहे म्हणजेच x मायनस 4 0 असणार, और मायनस 5 इकडे आल्यावर x प्लस 5 किती असणार, 0. उलट सॉल्व्ह करणार आहे जस्ट फक्त बघा. म्हणजे x इज इक्वल टू 4 एक रूट आहे, x इज इक्वल टू मायनस 5 एक रूट आहे. याचाच अर्थ प्लस 4 इकडे आलं मायनस 4 म्हणजे x मायनस 4 0 आहे आणि मायनस 5 इकडे आलं x प्लस 5 0 आहे. आता हे 0 आहे किंवा x प्लस 5 0 आहे म्हणजे त्यांचा प्रोडक्ट 0 आहे. म्हणजे त्यांचा काय, प्रोडक्ट 0 आहे. आता दोन फॅक्टरचा प्रोडक्ट कसा घ्यायचा, तर हा पहिल्या फॅक्टर मधली x टर्म इंटू हे एंटायर ब्रॅकेट x प्लस 5. सेकंड टर्म विथ साइन घ्यायची, कुठली साइन आहे बघा इथे, मायनस 4 इंटू एंटायर ब्रॅकेट x प्लस 5 इज इक्वल टू 0. आता x इंटू x किती झाला, आत मल्टिप्लाय करूया, x इंटू x x स्क्वेअर प्लस x इंटू 5 5x मायनस 4 इंटू x मायनस 4x मायनस प्लस मायनस 4 5 जा 20 इक्वल टू 0. हे दोघं लाईक टर्म्स आहेत बघा, 5x मायनस 4x. ह्याला पेरिंग नाही, एकटाच आहे, लिहून टाका असाच. 5x मायनस 4x किती आला, 1x. 5x मायनस 4x 1x, 1 लिहायची गरज नाही, नुसतं x लिहूया. 5x मायनस 4x 1x आला प्लस 1x मायनस 20 इक्वल टू 0. सो दिस इज द रिक्वायर्ड क्वाड्रेटिक इक्वेशन. म्हणजे काय, दिलेल्या रूट्स वरून मी इक्वेशन पण सॉल्व्ह करू शकतो, इक्वेशन पण ऑब्टेन करू शकतो. कसं, जस्ट उलट सॉल्व्ह करायचं आहे. फॅक्टरायझेशन मध्ये आपण काय करत गेलो, फॅक्टर्स पाडत गेलो, मिडल टर्म स्प्लिट केला, कॉमन काढलं, दोन सिमिलर भेटले ते एकदा लिहिलं आणि बाहेरचं एकदा लिहिलं.
ओके, आता हे जे फॅक्टरायझेशन आहे त्याचं ऑपोजिट मी इकडे केलंय बघा. म्हणजे इथं गिवन म्हणून काय घेतलं मी, हे शेवटचं जे आहे इथं आन्सर ते इकडे गिवन म्हणून घेतलंय आणि ते ऑपोजिट डिरेक्शन. म्हणजे बघा इथे ही फर्स्ट स्टेप आहे, सेकंड स्टेप ही आहे, इथे ही सेकंड स्टेप आहे, थर्ड स्टेप ही आहे. समजलं? आणि सो ऑन सॉल्व्ह करत गेलो, म्हणजे एक्झॅक्टली ऑपोजिट सॉल्व्ह करत गेलो, तेव्हा मला ते इक्वेशन ऑब्टेन झालं. ओके, सो याच मॅनरने आपण फॉर्म्युला पण फाइंड करणार आहे. कसा फॉर्म्युला फाइंड करणार आहे तुम्हाला माहित आहे, आपण आपल्या रूट्सना अल्फा आणि बीटा म्हणतो. म्हणजे काय, लेट द रूट्स बी अल्फा अँड बीटा. म्हणजे आपल्या रूट्सना आपण काय म्हणूया, अल्फा अँड बीटा. तर ज्याचे रूट्स अल्फा अँड बीटा असतील अशा इक्वेशनचं आपल्याला फॉर्म करायचं आहे, तयार करायचं आहे. मग तो तयार कसा करतो, लेट द रूट्स बी अल्फा अँड बीटा म्हटलंय म्हणजेच x इज इक्वल टू अल्फा आहे, x इज इक्वल टू अल्फा आहे अँड x इज इक्वल टू काय असणार सांगा, बीटा असणार. सेम असंच सॉल्व्ह करणार आहे बघा. जसं इथं म्हणलं x इज इक्वल टू 4, x इज इक्वल टू -5, तसं इथे काय म्हणलं x इज इक्वल टू अल्फा आणि x इज इक्वल टू बीटा. सेकंड स्टेप काय केली सांगा मी इथे, हे प्लस अल्फा इकडे गेल्यावर काय होणार, x मायनस अल्फा 0 आहे, और हे प्लस बीटा इकडे गेल्यावर काय होणार, x मायनस बीटा 0 आहे. समजलं? आता मला सांगा x मायनस अल्फा 0 आहे और x मायनस बीटा 0 आहे, म्हणजे या दोघांची प्रोडक्ट, जसं इथं दोघांची प्रोडक्ट घेतली बघा, तशी इथं पण दोघांची प्रोडक्ट किती असणार आहे, 0 असणार आहे. म्हणजेच काय, x मायनस अल्फा इंटू x मायनस बीटा इज इक्वल टू 0. फॅक्टरायझेशनच्या ऑपोजिट सॉल्व्ह करायचं आहे, त्याला सिम्प्लिफिकेशन म्हणतो. आता या दोनचा प्रोडक्ट कसा घ्यायचा, जसा इथं घेतला बघा मी, हे फर्स्ट इंटू हे ब्रॅकेट परत सेकंड इंटू हे ब्रॅकेट, सेम तेच करायचं. कसं यायचं प्रोडक्ट बघा, x इंटू हे ब्रॅकेट म्हणजे काय, x मायनस बीटा, हे मायनस अल्फा आहे बघा, विथ साइन घ्यायचं आहे, मायनस अल्फा इंटू x मायनस बीटा इज इक्वल टू 0. समजलं? सो आता पुढे सॉल्व्ह करणार आहे मी. ही स्टेप आल्यानंतर आपण काय केलं, x ने आत मल्टिप्लाय केलं, तसं इथं पण मल्टिप्लाय करूया. म्हणजे काय होणार बघा, x इंटू x स्क्वेअर, x इंटू मायनस बीटा x, मायनस अल्फा इंटू x मायनस अल्फा x, मायनस मायनस प्लस बीटा इज इक्वल टू 0, प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. सो बघा मायनस मायनस काय होणार प्लस, आणि अल्फा इंटू बीटा काय होणार, अल्फा बीटा प्रोडक्ट झाला, अल्फा आणि बीटाचा प्रोडक्ट आहे अल्फा इंटू बीटा. सो मायनस मायनस प्लस अल्फा इंटू बीटा अल्फा बीटा इज इक्वल टू काय आला, 0. आता बघा इथं हे x ची टर्म 5x आली होती आणि ही 4x आली होती, ह्यांच्यात सबट्रॅक्शन मूळ x डायरेक्ट केलं मी, तसं इथं नाही होऊ शकत, मला माहितच नाही बीटा आणि अल्फा कोण आहे. सो मी काय करतो बघा, x चा कोएफिशियंट कशा प्रकारे लिहितो लक्ष द्यायचं. ह्याच्यातून मी मायनस साइन कॉमन काढला, तर आत काय राहणार बघा, बीटा x प्लस अल्फा x आणि हे प्लस अल्फा बीटा ऍज इट इज इक्वल टू 0. बरोबर? आता याच्यातून x पण कॉमन काढतो, म्हणजे ही मायनस साइन कॉमन काढल्यामुळे बीटा x ला इथं पॉझिटिव्ह आलं, या मायनस अल्फा x ला पण पॉझिटिव्ह आलं. आता काय करतो, ही मायनस साइन ऍज इट इज इथं ठेवली आणि हे अल्फा अगोदर लिहितो, हे बीटा नंतर लिहितो आणि x कॉमन काढतो. फक्त तो x जो कॉमन काढलाय तो इकडे नाही लिहिता, इकडे लिहितो बघा. हे बघा, x इंटू अल्फा x इंटू बीटा x. म्हणजे काय काय कॉमन काढले, एक मायनस साइन कॉमन काढली आणि एक x कॉमन काढलाय, प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. आला बघा फॉर्मॅट आपला. कुठला फॉर्मॅट आला हा, ax² मायनस bx प्लस c इज इक्वल टू 0. कुठलाही स्टँडर्ड फॉर्म असं लिहितो ना आपण. हे कॉन्स्टंटची टर्म आहे, ह्याच्यात x ची टर्म आहे, x चा कोएफिशियंट कोण आहे इथे, मायनस ऑफ अल्फा प्लस बीटा आणि हा x². सो दिस इज द स्टँडर्ड फॉर्म of the required equation if the roots are alpha and beta. हे तुम्ही बाय हार्ट करायचं. सो अल्फा आणि बीटा जर आपले दोन रूट्स असतील तर डायरेक्ट केलं x² मायनस अल्फा प्लस बीटा x प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. ते आपण आता याच्यासाठी करेक्ट आहे का चेक करूया. बघा कसं चेक करतोय. हे आन्सर आलं पाहिजे माझं. कुठला आन्सर आलं पाहिजे, x² प्लस x मायनस 20 इज इक्वल टू 0. बरोबर? आणि माझे रूट्स काय आहेत सांगा, x इज इक्वल टू 4 आणि x इज इक्वल टू -5. हे माझे दोन रूट्स आहेत, बाकीचं मी रद्द करतो सगळं. सो आन्सर मला हे ऑब्टेन झालं पाहिजे. ओके, एक रूट आहे 4, सो त्याला आपण अल्फा म्हणूया. एक रूट 4 आहे त्याला काय म्हणूया, अल्फा. आणि एक रूट आहे -4 त्याला -5 त्याला आपण काय म्हणूया, बीटा म्हणूया. एका रूटला अल्फा इज इक्वल टू 4 म्हटलंय, x इज इक्वल टू 4 एक आन्सर होतं आणि दुसरा आन्सर x इज इक्वल टू -5 त्याला बीटा इज इक्वल टू -5 म्हटलं. आता काढून काय घ्यायचं बघा,
सम ऑफ रूट्स काढून घ्यायची, कारण इथं सम ऑफ रूट्स आहे बघा. सम ऑफ रूट्स अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू काय येणार बघा, या दोघांची ऍडिशन म्हणजे काय 4 प्लस -5. अल्फा किती आहे 4 प्लस साइन मिडल ॲज इट इज, बीटा किती आहे -5. सो प्लस मायनस काय होणार आहे मायनस, सो 4 - 5 म्हणजेच किती आलं -1. आणि प्रोडक्ट ऑफ रूट्स पण काढून घेऊया. प्रोडक्ट ऑफ रूट्स पण काढून घेऊया. सम ऑफ रूट्स आपली -1 आली आहे. आता प्रोडक्ट ऑफ रूट्स म्हणजे काय, अल्फा इंटू बीटा. अल्फा इंटू बीटा, अल्फा इंटू बीटा किती येणार 4 इंटू -5. 4 इंटू -5 किती येणार -20. सो प्रोडक्ट ऑफ रूट्स किती आली -20. आता बघा अल्फा प्लस बीटा भेटला, अल्फा बीटा भेटला. हे आपलं रिक्वायर्ड इक्वेशन आहे. समजलं, जेव्हा आपले रूट्स अल्फा आणि बीटा असतात तेव्हा रिक्वायर्ड इक्वेशन असं तयार होतं. सो एवढंच लर्न करायचं तुम्ही. मग माझा अल्फा इथे कोण आहे 4 आहे, बीटा कोण आहे -5. सो त्यांचा यूज करून मी दोन्ही काढून घेतला, हा सम पण काढून घेतला आणि हा प्रोडक्ट पण काढून घेतला. आता ह्याच्यात सबस्टिट्यूट करतो जस्ट बघा, हे सबस्टिट्यूशन करूया. द रिक्वायर्ड इक्वेशन इज काय असते इक्वेशन, x² मायनस अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा बीटा इक्वल टू 0. हे माझं रिक्वायर्ड इक्वेशन आहे. आता याच्यामध्ये सांगा मला अल्फा प्लस बीटाचा आन्सर किती भेटलेला आहे इकडे, अल्फा प्लस बीटाचा आन्सर इथे किती भेटलेला आहे -1. ओके, आणि अल्फा बीटाचा आन्सर -20. सो बघा व्हॅल्यू पुट करतो, मायनस साइन हे ॲज इट इज, अल्फा प्लस बीटाचा आन्सर -1 आणि हे x प्लस अल्फा बीटाचा आन्सर किती भेटलाय -20 इज इक्वल टू 0. व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या बघा, अल्फा प्लस बीटा -1, अल्फा बीटा -20, ही प्लस साइन ही प्लस साइन, ही मायनस साइन तर मायनस साइन. हे मायनस मायनस काय होणार सांगा मला आता, मायनस इंटू मायनस प्लस, मायनस इंटू मायनस प्लस 1 इंटू एक्स म्हणजे नुसता एक्स लिहिला तरी चालेल. काय गरज आहे 1 लिहायची, इथं 1च आहे, 1 साइन 1 लिहायची गरज नाहीये. सो मायनस मायनस प्लस झाला आणि 1x आणि हा प्लस मायनस किती झाला -20 इक्वल टू 0 इज द रिक्वायर्ड इक्वेशन. बघा तेच भेटलं, x² प्लस x -20 इक्वल टू 0. तेच आन्सर भेटलं आपल्याला सॉल्व्ह करून. सो लक्षात ठेवा, जेव्हा रूट्स अल्फा आणि बीटा असतात तेव्हा रिक्वायर्ड इक्वेशन काय असतं, बाहेर करायचं आहे x² मायनस अल्फा प्लस बीटा इन ब्रॅकेट इंटू एक्स प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. हे तुम्ही बाहेर करायचं. फक्त हे कसं आलं हे प्रूव्ह करण्यासाठी मी तुम्हाला दाखवलेलं आहे. फॅक्टरायझेशनच्या जस्ट अपोजिट सॉल्व्ह करत जायचं म्हणजे सिम्प्लिफिकेशन करत जायचं. ओके, सो दिस इज द थर्ड आर्टिकल. व्हाट इज द आर्टिकल, हाऊ टू ऑब्टेन और फ्रेम अ quadratic equation if alpha and beta are the two roots of quadratic equation, then the equation is x² minus into bracket alpha plus beta bracket complete into x plus alpha beta is equal to 0. So this is very important, हे बाय हार्ट झालं पाहिजे. ओके, इम्पॉर्टंट आयडेंटिटीज आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्या आयडेंटिटीज काय आहेत बघा, लक्ष द्या इकडे. a प्लस b चा होल स्क्वेअर इज इक्वल टू काय असतो, a² प्लस 2ab प्लस b², राईट. a प्लस b चा होल स्क्वेअर काय असतो, a² प्लस 2ab प्लस b². ओके, सिमिलरली आपण काय लिहू शकतो, अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर. फक्त a च्या ठिकाणी अल्फा सबस्टिट्यूट केलाय आणि b च्या ठिकाणी बीटा सबस्टिट्यूट केलाय. ओके, सो अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर. मग आपण आता सपोज हे अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इथेच ठेवलं आणि हा प्लस 2 अल्फा बीटा इकडे आणला तर काय होणार बघा, अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर मायनस 2 अल्फा बीटा. हा जो प्लस 2 अल्फा बीटा आहे तो मी RHS ला आणल्यानंतर काय झाला, -2 अल्फा बीटा इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. दॅट इज अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर -2 अल्फा बीटा. दिस इज व्हेरी इंपॉर्टंट आयडेंटिटी, अल्जेब्राइक आयडेंटिटी आहे. ए आणि बी मध्ये जसं किंवा एक्स आणि वाय मध्ये आपण जसं लिहितो फॉर्म्युलेज डिफरंट अल्जेब्राइक एक्सप्रेशन्स, तसं मी तर अल्फा आणि बीटा मध्ये हे अल्जेब्राइक एक्सप्रेशन लिहिलंय. काय एक्सप्रेशन बघा, अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इज इक्वल टू, बघा हे अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इज इक्वल टू आणि हे जे आहे ना हे तिकडे लिहिलंय फक्त अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर -2 अल्फा बीटा.
कसं आलं तर मला माहिती आहे a प्लस बीचा होल स्क्वेअर काय a स्क्वेअर प्लस 2ab प्लस बी स्क्वेअर. a च्या ठिकाणी अल्फा कन्सिडर केला, b च्या ठिकाणी बीटा कन्सिडर केला, तर अल्फा प्लस बीटाचा होल स्क्वेअर काय आला अल्फा स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर. बरोबर. अल्फा प्लस बीटाचा होल स्क्वेअर काय आला अल्फा स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर. आता हे अल्फा स्क्वेअर आणि प्लस बीटा स्क्वेअर इथेच ठेवले आणि हा प्लस 2 अल्फा बीटा इकडे आणला तर काय झाला मायनस 2 अल्फा बीटा. हे ॲज इट इज इथे आहे बघा. म्हणजेच मला कोणाचा फॉर्म्युला भेटला अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअरचा. काय होतं प्रॉब्लेम्स मध्ये तुम्हाला अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू दिली जाते, अल्फा बीटाची व्हॅल्यू दिली जाते आणि विचारतात अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. मीन्स तुम्हाला अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू दिली जाते किंवा तुम्ही काढू शकता बाय मायनस बी बाय अल्फा बीटाची पण काढू शकता बाय सी बाय ए. आपल्याला माहिती आहे अल्फा बीटा सी बाय असतो आणि आपल्याला विचारतात फाइंड अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. सो तो फाइंड करण्यासाठी ही आयडेंटिटी तुम्ही लर्न करायची. कशी डिराईव्ह झाली आयडेंटिटी लक्षात आलं. असंच अजून एक आयडेंटिटी आपल्याला लागते, ती आयडेंटिटी पण मी लिहून घेणार आहे इथे. ती आयडेंटिटी आहे अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब याची. लक्ष द्या. तुम्हाला सर्वांना a प्लस बी होल क्यूबचा फॉर्म्युला माहित आहे. सो a प्लस बी होल क्यूब काय असतो बघा a क्यूब प्लस 3a स्क्वेअर बी प्लस 3ab स्क्वेअर प्लस बी क्यूब. हा कोणाचा फॉर्म्युला लिहिलाय मी a प्लस बी होल क्यूब. सो a प्लस बी होल क्यूबचा फॉर्म्युला किंवा x प्लस वाय होल क्यूबचा जे आपण 7th स्टँडर्ड पासून शिकत आलेलो आहे. सो a प्लस बी होल क्यूब काय असतो a क्यूब प्लस 3a स्क्वेअर बी प्लस 3ab स्क्वेअर प्लस बी क्यूब. आता याच्यात मला फक्त a क्यूब प्लस बी क्यूबचा फॉर्म्युला हवा आहे. सो मी a आणि b च्या ऐवजी अल्फा आणि बीटाच्या फॉर्म मध्ये करूया कन्वर्ट आपण त्यांना. जसं a प्लस b चा होल क्यूब मी लिहिला इथे तसं मला सांगा मग अल्फा प्लस बीटाचा होल क्यूब काय येणार अल्फा प्लस बीटा होल क्यूब इज इक्वल टू अल्फा क्यूब प्लस 3 अल्फा स्क्वेअर बीटा प्लस 3 अल्फा बीटा स्क्वेअर प्लस बीटा क्यूब. काय चेंज केलंय फक्त a च्या ठिकाणी अल्फा लिहिलाय आणि b च्या ठिकाणी बीटा लिहिलाय. फरक एवढाच केलाय. मला ऑलरेडी a प्लस b चा होल क्यूबचा फॉर्म्युला काय माहिती आहे a क्यूब प्लस 3a स्क्वेअर b प्लस 3ab स्क्वेअर प्लस b क्यूब. आता a च्या ऐवजी अल्फा यूज केलाय आणि b च्या ऐवजी बीटा यूज केलाय. सो अल्फा प्लस बीटा होल क्यूब इज इक्वल टू काय आला अल्फा क्यूब प्लस 3 अल्फा स्क्वेअर बीटा प्लस 3 अल्फा बीटा स्क्वेअर प्लस बीटा क्यूब. ओनली आय हॅव रिप्लेस्ड a बाय अल्फा अँड b बाय बीटा. बाकी काही चेंज नाही. आता यामध्ये पण जर मी फक्त अल्फा क्यूब आणि बीटा क्यूब एकत्र लिहिले बघा अल्फा क्यूब आणि बीटा क्यूब हे एकत्र लिहिले अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब आणि या दोघांमधून काय कॉमन निघते सांगा मला. या दोघांमधून 3 अल्फा बीटा कॉमन आहे बघा. 3 तर कॉमन आहे राईट. इथे अल्फा स्क्वेअर आहे इथे अल्फा आहे म्हणजे एक अल्फा कॉमन घेतला. इथं बीटा आहे इथं बीटा स्क्वेअर आहे सो एक बीटा कॉमन घेतला. मला सांगा 3 अल्फा बीटा कॉमन काढल्यावर इथे एकच अल्फा राहणार. या अल्फा स्क्वेअर मधला एकच अल्फा आणि इथे या बीटा स्क्वेअर मधला एकच बीटा राहणार. बघा वाटलं 3 अल्फा बीटा इंटू अल्फा 3 अल्फा स्क्वेअर बीटा 3 अल्फा बीटा इंटू बीटा 3 अल्फा बीटा स्क्वेअर बीटा इंटू बीटा बीटा स्क्वेअर. इथं अल्फा इंटू अल्फा अल्फा स्क्वेअर. समजलं. सो मी या मिडल दोन टर्म्स मधून 3 अल्फा बीटा कॉमन काढलाय आणि अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब एकत्र लिहिले आणि इकडे काय आहे बघा अल्फा प्लस बीटा होल क्यूब. आता काय करूया अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इथेच ठेवूया हे फक्त कारण मला हा फॉर्म्युला हवा आहे. जसा मगाशी मी कोणता फॉर्म्युला डिराईव्ह केला होता अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर तसा आता कोणता फॉर्म्युला डिराईव्ह करतोय अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. मग अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इथेच ठेवलं तर हे सगळं टर्म ही जी टर्म आहे ती तिकडे जाणार. ही टर्म तिकडे जाताना हे ब्रॅकेट मध्ये बरं का याच्या साइन हे पूर्ण एक टर्म आहे ही संपूर्ण एक टर्म आहे लक्षात घ्या कारण हे प्रोडक्ट आहे 3 अल्फा बीटा इंटू अल्फा प्लस बीटा. जे हे दोन टर्म्स होते त्या दोन टर्म्सचा मी एक कंप्लीट टर्म केला. कसा केला तर कॉमन काढून समजलं. सो हे जे प्लस आहे साइन ती तिकडे गेल्यावर काय होणार मायनस ही प्लस ची मायनस होणार. सो इकडे काय होणार बघा अल्फा प्लस बीटा क्यूब अल्फा प्लस बीटा क्यूब ऍज इट इज आणि प्लस 3 अल्फा बीटा इकडे आल्यानंतर मायनस 3 अल्फा बीटा इंटू अल्फा प्लस बीटा हे इकडे आणलेलं आहे बरं का इज इक्वल टू साइन इथे बघा आणि हे इथंच ठेवलंय. काय इथंच ठेवलंय अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. समजलं. म्हणजे अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इथेच ठेवलंय ही इक्वल टू साइन हे ऍज इट इज इथं लिहिलंय आणि हे प्लस इकडे आलं काय झालं मायनस पूर्णच एक्सप्रेशन इकडे आलेली आहे. समजलं. सो आता रिराईट करूया फक्त
हे पहिल्यांदा लिहिणार मी बघा. सो काय आला फॉर्म्युला आपला, अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू, फॉर्म्युला तयार झालेला आहे बघा, लिहून घेतो मी, अल्फा प्लस बीटा होल क्यूब. बघा अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब जो RHS ला आहे तो LHS ला लिहिला, इक्वल टू साइन आणि हे जे आहे ते आता इकडे लिहिणार आहे, फक्त उलट केलंय याला. मग इथं काय अल्फा प्लस बीटा होल क्यूब मायनस 3 अल्फा बीटा इंटू ब्रॅकेट काय सांगा अल्फा प्लस बीटा. सो हा फॉर्म्युला पण तुम्ही लर्न करायचा. काय फॉर्म्युला, ए क्यूब प्लस बी क्यूब इज इक्वल टू काय असतो, ए प्लस बी होल क्यूब मायनस 3ab इंटू ए प्लस बी. फक्त ab च्या ऐवजी काय यूज केलं, अल्फा बीटा. अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा होल क्यूब मायनस 3 इंटू अल्फा इंटू बीटा इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा. आणि डिराइव्ह मी या प्रकारे केलेलं, लक्ष द्यायचं. ओके, सो आता आपण अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूब फाइंड करणार आहे. जसं अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब फाइंड केलंय तसं मला आता पुढचा फॉर्म्युला कोणता डिराइव्ह करायचंय, अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूब. हा फॉर्म्युला पण मला डिराइव्ह करायचा. सो याचा आन्सर पण मला इन टर्म्स ऑफ बघा, अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर कोणाच्या टर्म्स मध्ये काढलाय, अल्फा प्लस बीटा अल्फा बीटा. अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब कोणाच्या टर्म्स मध्ये काढलाय, अल्फा प्लस बीटा इथे अल्फा बीटा. म्हणजे कोणाच्या टर्म्स मध्ये, सम ऑफ रूट्स आणि प्रोडक्ट ऑफ रूट्सच्या. कारण सम ऑफ रूट्स आणि प्रोडक्ट ऑफ रूट्स मला माहित असतात, आपण सॉल्व्ह करून काढू शकतो. सम ऑफ रूट्स मायनस बी बाय असतो, प्रोडक्ट ऑफ रूट्स सी बाय असतो. पण त्याचा यूज करून आपल्याला असलं काहीतरी फाइंड करायला सांगतात, अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर फाइंड करा, अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब फाइंड करा, किंवा अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूब फाइंड करा. समजलं. आता अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूबचा पण फॉर्म्युला मी आता डिराइव्ह करतोय बघा, लक्ष द्यायचं आहे. इन्स्टेड ऑफ ए प्लस बी होल क्यूब आपण आता ए मायनस बी होल क्यूब घेऊया. ए मायनस बी चा होल क्यूबचा फॉर्म्युला काय, अल्टरनेट प्लस मायनस साइन होतं. जसं ए प्लस बी चा होल क्यूबला सगळे प्लस होते बघा इथे, तसं ए मायनस बी च्या होल क्यूबला फर्स्ट प्लस, इथे होतो मायनस, इथे प्लस आणि इथे होतो शेवटी मायनस. सो ए मायनस बी चा होल क्यूब फॉर्म्युला काय आला, ए क्यूब मायनस 3a स्क्वेअर बी प्लस 3ab स्क्वेअर मायनस बी क्यूब. आता इन्स्टेड ऑफ ए वी विल टेक अल्फा and instead of b we will take beta. So alpha minus beta whole cube can alpha cube minus 3 alpha square beta plus 3 alpha beta square minus beta cube होणार. समजलं. आता हे अल्फा क्यूब आणि हे मायनस बीटा क्यूब एकत्र लिहितो इथे. सो अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूब, हे अल्फा क्यूब आणि हे मायनस बीटा क्यूब एकत्र लिहिले, अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूब. आणि या दोघांमधून लक्ष द्यायचं, या दोघांमधून मायनस 3 अल्फा बीटा कॉमन काढलं बघा, मायनस 3 अल्फा बीटा कॉमन काढलं तर इथं अल्फाच राहिला बघा, मायनस 3 अल्फा बीटा इंटू अल्फा मायनस 3 अल्फा स्क्वेअर बीटा. ओके, आणि इथं प्लस साइन आहे बरोबर, इथं प्लस साइन साठी इथे मायनस घेणं गरजेचं आहे. मायनस मायनस प्लस आणि 3 अल्फा बीटा इंटू बीटा 3 अल्फा बीटा स्क्वेअर. समजलं. म्हणजे हे मिडल टू एक्सप्रेशन्स आहेत बघा, हे दोन ह्याच्यातून काय कॉमन काढलं, मायनस 3 अल्फा बीटा. मायनस 3 अल्फा बीटा कॉमन काढलं तर इथे आता अल्फा राहिला आणि इकडे काय राहिला मायनस बीटा. आता जेव्हा हे मायनस साइन, आता हे पूर्ण एक एक्सप्रेशन आहे, जेव्हा ही मायनस साइन तिकडे जाणार तेव्हा इथे काय होणार सांगा, प्लस होणार. सो अल्फा मायनस बीटाचा होल क्यूब मला हा भेटलाय. ही मायनस साइन जेव्हा इकडे येणार तेव्हा ही प्लस होणार इथे आणि इथे अल्फा मायनस बीटा बघा, अल्फा मायनस बीटाचा क्यूब ऍज इट इज ठेवला इथे, राईट. हे मायनस इकडे गेल्यावर काय झालं, प्लस 3 अल्फा बीटा आणि इंटू हे काय सांगा अल्फा मायनस बीटा, आणि इथं हेच राहणार आहे म्हणजे काय राहणार, अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूब इक्वल टू साइन चेंज. समजलं. सो अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूबचा फॉर्म्युला काय आला बघा, इन टर्म्स ऑफ अल्फा बीटा, तर हा आलेला आहे बघा. सो तो लिहून घेतो मी, अल्फा मायनस बीटा होल क्यूब प्लस 3 अल्फा बीटा, अल्फा मायनस बीटा होल क्यूब प्लस 3 अल्फा बीटा इंटू अल्फा मायनस बीटा. लर्न करणं इझी आहे बघा, लक्षात कसं ठेवायचंय, साइन सोडून लक्षात ठेवायचंय. इथं जेव्हा प्लस साइन आहे तेव्हा इथं पण प्लस, इथे प्लस आहे, बाहेर मायनस आहे. इथे मायनस आहे तेव्हा इथे मायनस, इथे मायनस आणि बाहेर इथे काय प्लस आहे. ओके, सो दिस आर फॉर्म्युलाज, इम्पॉर्टंट फॉर्म्युलाज. हे सोडून अजून एक फॉर्म्युला आहे जो इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे रिलेशन बिटवीन ए प्लस बी होल स्क्वेअर अँड ए मायनस बी होल स्क्वेअर.
म्हणजे बघा ए प्लस बी होल स्क्वेअर आणि ए आपण डिराईव्ह केले ते फॉर्म्युलेस, तुम्हाला काही डिराईव्ह करायची गरज नाहीये, जस्ट तुम्हाला समजावून म्हणून मी डिराईव्ह करून दाखवले. बट यू हॅव टू बाय हार्ट दिस, यू हॅव टू बाय हार्ट ऑल दिस फॉर्म्युले. फोर्थ फॉर्म्युला अजून एक मी नोट डाऊन करणार आहे इथे, तो पण लक्ष द्यायचं तो फॉर्म्युला कसा येतोय आणि हे सगळे आपण एक्सरसाइज मध्ये यूज करणार आहे. सो फर्स्ट वन इज दिस आयडेंटिटी, सेकंड इज दिस, थर्ड इज दिस. नाउ लेट अस डू फोर्थ आयडेंटिटी. फोर्थ आयडेंटिटी काय आहे हे बघूया आपण आता. सो बघा फोर्थ आयडेंटिटी आपण कशी डिराईव्ह करतो. आय वॉन्ट टू फाइंड द रिलेशन बिटवीन a plus b square and a minus b square. या दोघांमधलं मला रिलेशन फाइंड करायचं आहे. ओके, म्हणजेच मला फाइंड करायचं आहे रिलेशन बिटवीन अल्फा प्लस बीटा स्क्वेअर अँड अल्फा मायनस बीटा स्क्वेअर. कळते का? सपोज आपण या a प्लस बी स्क्वेअर आणि a मायनस बी स्क्वेअर मध्ये पहिल्यांदा एक्सप्रेशन फाइंड करूया. मला सांगा a प्लस बी स्क्वेअर काय असतो. a स्क्वेअर प्लस 2ab प्लस काय असतो b स्क्वेअर, राईट. आणि a मायनस बी होल स्क्वेअर काय असतो a स्क्वेअर मायनस 2ab प्लस b स्क्वेअर असतो. बरोबर, म्हणजे हे आहे फॉर्म्युला कोणाचा a प्लस बी होल स्क्वेअरचा आणि हा आहे फॉर्म्युला a मायनस बी होल स्क्वेअरचा. a स्क्वेअर फक्त इथं मध्ये प्लस तर इथं प्लस, इथे मायनस तर इथे मायनस असतं, बाकी सगळं सेम. आता सपोज मी या दोघांना सबट्रॅक्ट केलं, नीट लक्ष द्या. सपोज या दोघांना मी सबट्रॅक्ट केलं म्हणजेच काय 1 मायनस 2. 1 मायनस 2 करतोय म्हणजे काय होणार a प्लस बी होल स्क्वेअर मायनस a मायनस बी होल स्क्वेअर. LHS सबट्रॅक्टेड. LHS हा कोण आहे बघा a प्लस बी होल स्क्वेअर मायनस हा LHS कोण आहे a मायनस बी होल स्क्वेअर. सो a प्लस बी होल स्क्वेअर मायनस a मायनस बी होल स्क्वेअर LHS सबट्रॅक्ट केले इज इक्वल टू इकडे सबट्रॅक्शन केलं तर काय होणार बघा. इथं सबट्रॅक्शन केलं तर साइन्स कशा चेंज होणार बघा. म्हणजे इथं सबट्रॅक्शन केल्यावर हे मायनस साइन ऍज इज राहील, इथं मायनस, इथे मायनसचं काय होणार प्लस आणि इथे प्लसचं काय होणार मायनस. ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर काय होणार सांगा मला, कॅन्सल. ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर काय होणार कॅन्सल. बी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर पण कॅन्सल होणार कारण साइन चेंज झालेत बघा. सो ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर कॅन्सल, बी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर कॅन्सल. फक्त या मायनसचं मायनस मायनस काय झालंय बघा प्लस झालंय, त्याच्यामुळे हे 2ab आणि हे पण प्लस 2ab घ्यायचं आहे, ही वरची साइन आहे खालची. सो 2ab प्लस 2ab काय आला 4ab आणि हे तर कॅन्सलच झालं. सो लिहायची गरज नाही. ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर 0 आहे, बी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर 0 आहे. 2ab मायनस मायनस इथे प्लस झालं, 2ab प्लस 2ab 4ab. समजलं? म्हणजेच हे मायनस साइन तिकडे पाठवलं. दिस इज द रिलेशन बिटवीन a प्लस बी होल स्क्वेअर आणि a मायनस बी होल स्क्वेअर. फक्त आपण ते वेगळ्या फॉर्म मध्ये लिहू शकतो. फॉर्म कोणता यूज करतोय मी लक्ष द्या बघा. मी सपोज काय करतो हे निगेटिव्ह a मायनस बी होल स्क्वेअर तिकडे नेतो आणि हे 4ab इकडे आणतो. म्हणजे काय होणार बघा, हा निगेटिव्हचं काय होणार पॉझिटिव्ह. हे बघा हा मायनस जो आहे तो तिकडे गेल्यावर काय झाला प्लस आणि हा प्लस 4ab इकडे आणतो. हे इथंच ठेवलंय. काय इथंच ठेवलंय a प्लस बी होल स्क्वेअर, a प्लस बी होल स्क्वेअर ऍज इट इज ठेवलंय बघा. आणि हे प्लस 4ab इकडे आला मायनस 4ab. समजलं? म्हणजेच आता लिहित असताना कसं लिहूया, दॅट इज काय केलं लक्षात आलं, हे मायनस ऑफ a मायनस बी स्क्वेअर बी होल स्क्वेअर तिकडे पाठवलं ते झालं प्लस, इथं प्लस साइन आलं आणि हे प्लस 4ab इकडे आणलं मायनस 4ab झालं. हे a प्लस बी होल स्क्वेअर ऍज इट इज ठेवलं. समजलं? दॅट इज उलट लिहूया, हे RHS ला इथे LHS ला लिहूया. a मायनस बी होल स्क्वेअर इज इक्वल टू RHS ला आता हे लिहूया. RHS ला काय लिहिणार a प्लस बी होल स्क्वेअर मायनस 4ab. समजलं? म्हणजे LHS ला काय लिहिलं a मायनस बी होल स्क्वेअर आणि RHS ला लिहिलं उलट करून लिहिलंय फक्त. समजलं? आता हे जसं a b मध्ये लिहिलंय तसं आपण कोणामध्ये लिहूया अल्फा आणि बीटा मध्ये. अल्फा आणि बीटा मध्ये कसं होणार हे सांगा. सो a मायनस बी होल स्क्वेअरच्या इन्स्टेड काय लिहिणार अल्फा मायनस बीटा होल स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर मायनस 4 अल्फा बीटा. सो दिस इज द नेक्स्ट फॉर्म्युला जो तुम्हाला बाय हार्ट करायचा. रिलेशन बिटवीन अल्फा मायनस बीटा होल स्क्वेअर आणि अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर. काय रिलेशन अल्फा मायनस बीटा होल स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर मायनस 4 अल्फा बीटा.
minus 4 alpha beta. So this is the relation. सो या 4 आयडेंटिटीज बाय हार्ट करणं गरजेचं आहे. कशा डिराइव्ह झाल्या तुम्हाला मी सांगितलंय, बट वी हॅव टू लर्न इट. वन बाय वन म्हणूया आपण ते. बघा काय फर्स्ट वन, अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर मायनस 2 अल्फा बीटा. सेकंड इज अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा होल क्यूब मायनस 3 अल्फा बीटा इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा. थर्ड इज अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूब इज इक्वल टू alpha minus beta whole cube plus 3 alpha beta into alpha minus beta. And the last one is alpha minus beta whole square is equal to alpha plus beta whole square minus 4 alpha beta. So this is the last identity. आता मी बोर्ड वरती सगळेचे सगळे फॉर्म्युलेज लिहून काढलेले आहेत बघा. हे फॉर्म्युलेज तुम्ही बाय हार्ट करणं गरजेचं आहे, जे या नेक्स्ट एक्सरसाइज साठी आपल्याला लागणार आहे. So these are the important formulas. Let us revise them. First, the discriminant delta is b square minus 4ac. First formula काय लिहिला आहे? Discriminant delta is b square minus 4ac. Nature of roots depend on the value of delta. Nature of roots depend on the value of delta. If delta b square minus 4ac is greater than 0, then roots are real and unequal. Delta greater than 0 म्हणजे b square minus 4ac greater than 0, real and unequal roots असतात. Second case, if b square minus 4ac is equal to 0, roots are real and equal. Roots are real and equal. And third case, if b square minus 4ac is less than 0, then roots are not real. Roots are not real. Third formula आपण बघितला, sum of roots म्हणजेच अल्फा आणि बीटाची ऍडिशन किती असते? मायनस b बाय. प्रोडक्ट ऑफ रूट्स म्हणजेच अल्फा आणि बीटाचा प्रोडक्ट काय असतो? c बाय. सो अल्फा प्लस बीटा मायनस बी बाय, अल्फा बीटा सी बाय. आणि आता आपण जस्ट हे डिराइव्ह केले काही फॉर्म्युलेज, ते फॉर्म्युलेज तुम्ही लर्न करायचे. सो असा टोटल पार्ट तुम्ही बाय हार्ट करायचा आहे. व्हेरी इम्पॉर्टंट आहे. सगळे फॉर्म्युलेज तुम्ही एका चार्ट वरती लिहून घेऊ शकता आणि ते रिवाइज करू शकता. तुमच्या डोळ्यासमोर पाहिजेत नाही.